पालघरचे खासदार यांच्या इनोव्हा कारला घोडबंदर रोडवर भीषण अपघात झाला आहे। मिळालेल्या माहितीनुसार चुकीच्या दिशेने येणाऱ्या एका डंपरने खासदाराच्या कारला जोरदार धडक दिली। धडक इतकी भीषण होती की वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, मात्र कारमधील एअरबॅग वेळेत उघडल्यामुळे मोठा अनर्थ टळला। या अपघातात खासदार डॉक्टर हेमंत सावरा आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य सुरक्षित असल्याची माहिती समोर आली आहे। तर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार करण्यात आले। अपघातानंतर काही काळ घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती। घटनास्थळी पोलिसांनी तत्काळ धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक सुरळीत केली। या अपघाताचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे।